राम राम, सलाम, नमस्ते, सत श्री अकाल. कसे आहात सगळे? छानच असाल. मी इकडे आले आहे प्रभादेवीला कला दालन आर्ट गॅलरीला. आणि या आर्ट गॅलरीमध्ये ASIने जो आर्ट कॅम्प घेतलेला त्या आर्ट कॅम्पचं प्रदर्शन इकडे आहे. आम्ही विंसार, अल्मोरा, उत्तराखंड इकडे जे काही पेंटिंग्स केले, स्केचिंग केले, वॉटर कलर्स केले, या सगळ्याचं इथे हे आर्ट एक्झिबिशन प्रदर्शित केलेलं आहे. इतका छान प्रवास होता आणि ह्या प्रवासामध्ये खूप धमाल केली, मजा केली. माझी तर काही स्टोरी वेगळीच होती. तर प्रिव्ह्यू पाहिलाच असेल की मी काठी घेऊन ह्या एक्झिबिशनमध्ये आले आहे. तर खूप छान हे एक्झिबिशन आहे. उत्तराखंडला देवभूमी का म्हणतात हे प्रदर्शनात आल्यावर कळेल आपल्याला. तो ऑरा, तिकडचा निसर्ग. तसा निसर्ग आपण म्हणतो सगळीकडे सारखा असतो का? तर नाही. सह्याद्रीचा निसर्ग राकट आहे, पण उत्तराखंडचा निसर्ग हा खरंच देवभूमी आहे. तिकडे गेल्यावरच कळतं आपल्याला. बिनसार, अल्मोरा या ठिकाणी आम्ही गेलेलो. खरंच मनाला खूप शांती आणि आध्यात्मिक सुद्धा प्रवास असा म्हणू शकतो आपण. प्रत्येकाची चेतना ही त्यांच्या चित्रांमधून, त्यांच्या रंगांमधून ही इथे प्रदर्शित झालेली दिसते. तर तुम्ही सगळ्यांनी नक्कीच या प्रदर्शनाला भेट द्या. 2 जुलैपर्यंत हे प्रदर्शन आहे, 11 ते 7 या वेळेत. तर नक्की या आणि माझ्या चॅनलला तियोरा योगिता राणे याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.